20 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा संदेश चष्मा घर सर्व प्रकारच्या ब्रँडेड गॉगलवर 15% सूट, प्रत्येक फ्रेमच्या खरेदीवर 5-25% सूट, एकाच वेळी 2 चष्मे खरेदी केल्यास दुसऱ्या चष्म्यावर 20% सूट। ही ऑफर 2 एप्रिल 2022 ते 31 मे 2022 कालावधीत लागू राहील। ठिकाण पहिला मजला संगमनेर बस स्टँड कॉम्प्लेक्स दत्त मंदिरा शेजारी संगमनेर। प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख 92 70 37 41 74 आणि 91 50 290 290। संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेची 40वी वार्षिक सर्वसाधारण सभा राज्याचे माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडली। या सभेसाठी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बँकेचे चेअरमन अमित पंडित, व्हाईस चेअरमन दत्तात्रय खुळे, उद्योजक गिरीश मालपाणी, सीए कैलास सोमाणी, डॉक्टर जयश्री थोरात, दुर्गा तांबे, बाजीराव पाटील खेमनर, माधवराव कानवडे, माजी सभापती सुनीता अभंग यांसह संचालक मंडळाची हजेरी होती। अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन अमित पंडित यांनी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचा बँकेच्या वतीनं सत्कार केला, त्याचबरोबर संचालक मंडळाच्या वतीनं उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार करण्यात आला। बँकेच्या वतीनं तालुक्यामध्ये विविध क्षेत्रात भरघोस उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचाही सत्कार केला गेला। बँकेचे जनरल मॅनेजर रमेश थोरात यांनी प्रास्ताविकातून बँकेचा लेखाजोखा सभासदांसमोर मांडला। थोरात अमृतवाहिनी सहकारी बँक लिमिटेड गुलेवाडी 40वा वार्षिकावर विषय क्रमांक 1 मागील दिनांक 26/9/2021 चे वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे। मागील वर्षाची आपली वार्षिक सभा झाली होती 26/9/21 रोजी, त्यातील विषय क्रमांक 1 होता मागील दिनांक 20/3/21 चे वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे। विषय क्रमांक 2 ने सन 2021 सालचा 39वा वार्षिक अहवाल नफा तोटा पत्रक ताळेबंद वाचून कायम करणे। विषय क्रमांक 3 ने वैधानिक लेखापरीक्षक यांनी दिलेल्या सन 2021 ऑडिट रिपोर्टचे वाचन करणे व नोंद घेणे। बँकेचे चेअरमन अमित पंडित यांनी बँकेच्या प्रगतीचा अहवाल सर्वांसमोर मांडला। सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेने कायमच संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम केलंय, त्यातूनच खऱ्या अर्थानं सहकाराला आधार देण्याचं काम झालंय आणि हे काम बँकेनं केलंय असं मनोगत चेअरमन अमित पंडित यांनी व्यक्त केलं। संपूर्ण समाजामध्ये एक आर्थिक पाठबळ कशा पद्धतीने शेतकऱ्याला, शेतमजुराला, एक दीनदुबळ्या गरीब माणसाला कशा पद्धतीने मदत करता येईल हा हेतू आणि उद्देश डोळ्यासमोर ठेवून दादांनी या बँकेची स्थापना केली आणि त्याच उद्देशाने डोळ्यासमोर ठेवून शेती विकास असो, विहिरीचं काम असो, शेतीपूरक कर्ज असो, शैक्षणिक कर्ज असो, पण जी काही आपत्कालीन अडचण शेतकऱ्यावर, शेतमजुरावर येते, गोरगरिबावर येते, ती कशा पद्धतीने पूर्ण करायची याचं काम गेले 40 वर्ष आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित पद्धतीने आपण चालू असताना पाहतो। बँकिंग क्षेत्र अत्यंत संवेदनशील आहे आपण पाहतो आणि मागचे जे 5-7 वर्ष बँकिंग क्षेत्राला गेले ते कधी गेले नाही इतकी वाईट परिस्थिती संपूर्ण देशामध्ये बँकिंग क्षेत्राची झालेली आहे। साहेब 2100 बँका संपूर्ण देशामध्ये आहेत, त्याच्यातल्या 600 बँकांचे परवाने रद्द झालेले आपण पाहतो। याचं खरं कारण असेल तर एका पाठीमाग आर्थिक अस्थिरता निर्माण झाली, सर्वसामान्य माणसाला त्रास झाला, तो नोटबंदीचा झाला, नंतर GST झाला, नंतर थोडं सावरत नाही तर त्याच्यानंतर कोविड, या तिन्ही गोष्टीमुळं पूर्ण अर्थकारण अस्थिर झालेलं आपण पाहतो। काही बँकांवरती खूप मोठ्या पद्धतीने रिझर्व्ह बँकेने निर्बंध लावलेले ते पण आपण निश्चित पद्धतीने बघितले पाहिजे, पण आपली अशी एक बँक आहे का ज्याच्यावर रिझर्व्ह बँकेचा कोणताही निर्बंध नाही, कोणतीही सुपरवायझरी ऍक्शन नाही आणि कोणत्याही प्रकारचे दंडात्मक कारवाई झाली नाही। खूप मोठ्या प्रमाणावर अनेक बँकेला दंड झाले, थोडी जरी अनियमितता दिसली तरी रिझर्व्ह बँक मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाई करताना आपण पाहतो। अशा या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षाचा जर उल्लेख करायचा जर झाला तर मागच्या आर्थिक वर्षामध्ये बँकेने जवळपास 708 कोटीचा व्यवसाय केलेला आहे। बँकेच्या ठेवी त्या 452 कोटी मार्च अखेर होत्या, आज अखेर 462 कोटी झाल्या आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य जर मिळालं तर 500 कोटीचा एक चांगला टप्पा या मार्च अखेरपर्यंत आपण निश्चित पद्धतीने पूर्ण करू अशा पद्धतीची खात्री मी आपण
सगळ्यात महत्त्वाचं भाग भांडवल जे गेले 15 वर्षापूर्वी बँकेची जबाबदारी देण्यापूर्वी जे 36 लाखाचं भाग भांडवल होतं त्यात 12 कोटी 20 लाख रुपयाचं आपण चांगल्या पद्धतीचं भाग भांडवल जमा झालंय. जी स्वनिधी जो आहे बँकेचा आज 17 वर्षापूर्वी जेवढ्या ठेवी होत्या तेवढा आपलं स्वतःचं स्वनिधी 22 कोटी रुपयाचा स्वनिधी आपल्याकडे आहे. 256 कोटी रुपयाचं कर्ज वाटप करून त्याच्यातून तरतुदीपूर्व नफा 8 कोटी 84 लाख रुपयाचा आपण नफा निश्चित पद्धतीने चांगला आकडा आपण गाठलेला आपण पाहतो आहोत. सगळ्यात महत्वाचा विषय तो थकबाकी आणि एनपीए. तर एनपीएचं आदर्श प्रमाण जे असतं ते नेट एनपीए 3% असावं, ग्रॉस एनपीए 7% असावं. त्यातलं एक आदर्श प्रमाण रिझर्व्ह बँकेच्या म्हणण्यानुसार नेट एनपीए तर आपण गाठलेलं आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनीही संगमनेरच्या सहकारामध्ये अमृतवाहिनी बँकेचं मोठं योगदान असून चेअरमन अमित पंडित यांनी या बँकेला एक नवी दिशा देण्याचं काम केलंय असे गौरवोद्गार काढले. आपणही काळजी घेतली पाहिजे की ही बँक आपल्या कुटुंबाकरता आपल्या पाठीशी उभी राहणारी आहे. हिचं परतफेड ही वेळेवर झाली पाहिजे याची काळजी सुद्धा आपण कायम मनामध्ये ठेवली पाहिजे असं मला वाटतं. आणि एकंदर चित्र असं दिसतंय की चांगले चांगले नावं खाते नाव पाय लगा माणूस जरा असं वाटणार खातं तर मोठे पण थोडीशी काळजी घेऊन आपल्याला ही वाटचाल करावी लागेल. आपल्या तिन्ही संस्थांच्या अमृतवाहिनी बँकेचे आणि या दोन्ही गरुड कुक्कुट असेल फेडरेशन असेल सगळ्यांनी आपले सगळी कार्यकर्ते खूप चांगल्या पद्धतीनं काम हे आपण सर्वजण करतो असतो. हे काम पुढेही काळजीपूर्वक आपण जायचंय नेटानं जायचंय. आज लौकिक या संगमनेर तालुक्याचा काही असला तरी सहकारामध्ये मोठा लौकिक आज आहे तो लौकिक वाढवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. याकरता आपल्या तिन्ही संस्थांना आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. यावेळी उपस्थित सर्व संचालकांच्या वतीनं विविध ठराव मांडण्यात आले. सभासदांनी सर्व ठराव एकमतानं टाळ्यांच्या गजरात मंजूर केले. या सर्वसाधारण सभेसाठी तालुक्यातील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेच्या तालुक्यातील सर्व शाखांचे पदाधिकारी मॅनेजर कर्मचारी वर्ग यांची उपस्थिती होती तर सभासदही मोठ्या संख्येनं हजर होते. बाबासाहेब कडू, सी न्यूज मराठी, संगमनेर.